की ही शाहू महाराजांची वास्तू आहे. शाहू महाराजांनी आपल्यासाठी, कोल्हापूरकरांसाठी, महाराष्ट्रासाठी पूर्ण परदेशात फिरायला गेले, मोहरगुस्तीसाठी गेली नाही. शाहू महाराज आपण कोल्हापूर आणि महाराष्ट्रात कसं घडू शकतो आपण याचा अभ्यास करण्यासाठी गेले. मुश्रीफ साहेब आपण पालकमंत्री आहात, मी महाराजांना असं करू शकत नाही, आपल्याकडे मी बोट करू शकतो. आपण पालकमंत्री आहात, उद्या जर काय तिथं गडबड टेंडरिंग मध्ये कमिशन बिमिशन काय झालं तर मी पहिले तुमच्या हात होईल. नाही सांगितलं आपण पालकमंत्री आहात, अजिबात चाललं नाही आम्हाला, बाकीच्या तिथे घेणं नाही आम्हाला. ही शाहू महाराजांची वास्तू आहे. ही शिवाजी महाराजांच्या विचारही शाहू महाराजांनी हे सगळं उभा केलेलं आमच्या आमचा एवढं शेवटचं पण नाही. रायगड प्राधिकरण मध्ये सुद्धा हक्काने अधिकार सांगतो हीच पाहिजे नाही. आपल्याला आलेली ती संधी मी काम करतो तिथं, पण इथं सुद्धा तुमची जबाबदारी, बाकी सगळं तुम्ही काय करा राजकारण घेणं नाही आम्हाला इंटरेस्ट. पण शाहू महाराजांच्या बसून जरा कमिशन 2-5% चालणार नाही. आम्ही स्पष्ट बोलतो मी हे चुकीचं असत, हे चुकीचं असत, पण ही माझी काही एवढं बोलतो. आणि मला जर कुठं काम करायला महाराजांनी संधी दिली तर निश्चितपणाने मी मोठ्या मनाने ती करेन. माझं कौतुक करण्यासाठी नाही, पण मी पूर्ण रायगडची जबाबदारी घ्यायच्या अगोदर पूर्ण इंग्लंडचा दौरा, पूर्ण युरोपचा दौरा 2.5-3 महिने मी तो केला होता. आज तुम्ही एक उदाहरण लक्षात येतं, म्हणजे हा ऑस्ट्रियाला जर गेला युरोपमध्ये, व्हिएना त्याचं कॅपिटल, आज व्हिएना हा दुसऱ्या महायुद्धा किंवा पहिल्या महायुद्धात सगळं पूर्ण संपुष्ट झालं, काहीच नव्हतं तिथं. त्यांच्याकडे एव्हिडन्स होते म्हणून तिने पूर्ण परत पुनर्बांधणी केली. पण पुनर्बांधणी करत असताना खूपे हो पूर्वी व्हिएना कसं होतं तसं केलं, पण ते पूर्ण गाव बसवलं तिने. मग आपण का करू शकत नाही, म्हणजे आपल्याला त्याचा आदर्श घ्यायचा नाही, करायची जिद्द ठरवली कोल्हापूरकरांनी ते सगळं करू शकतात. एवढं या प्रसंगी सांगत होतो. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.